आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. मुंबईवरून कोकणात दाखल झालेले चाकरमानी गणेश भक्त आता परतीच्या प्रवासासाठी निघाले. 5 दिवसांच्या गौरी गणपतीच्या विसर्जनानंतर रविवारी कणकवली रेल्वे स्थानकात हजारोंच्या संख्येनं प्रवासी दाखल झाले होते. त्यावेळी रेल्वे स्थानकात मोठी गर्दी देखील झाली होती. याच रेल्वे प्लॅटफॉर्मवर भटकणारे कुत्रे, वाढलेलं रान आणि गळक्या शेडमध्ये प्रवाशांना बसावं लागत असल्यानं प्रवाशांनी रेल्वे प्रशासनाबद्दल संताप व्यक्त केला. लोकांना इथे बसायला जागा नाही आहे, सगळं पाणी पडतंय पावसाचं, मागे सगळी घाण आहे. रेल्वे, कोकण रेल्वे काही इकडे लक्ष देत नाही. जरा कृपया लक्ष द्या, इथे लोकांसाठी काहीतरी पावसाची व्यवस्था करा. गाड्या जास्त सोडा. वसंत पाटकर. आता ही 4ची गाडी अद्यापासून आलेली नाही आहे. 4 तास गाडी लेट आहे. आम्ही 12:40 पासून थांबलोय, अजून आली नाही गाडी. मडगाव उदाने. कुठे जात आहे आपण? वसई. किती वाजता आला? 12:40ला. 12:30ला. कडून काय सांगण्यात आलं? तेच सांगते, बघा आता तुम्ही गाड्या लेट आहेत त्या. दाखवा टीव्ही. काही सूचना वगैरे काय? काही नाही. प्रत्येक पॅसेंजरला जायला पाहिजे, कारण गाडी लेट आहे 3 तास, तर इन्फॉर्म करायला पाहिजे ना मोबाईलवरती. लहान मुलं देखील आपल्या? नाही, आम्ही दोघीच, लहान नाही. ही लहान मुलं बघा दिसत आहेत ना, त्याच ह्याच्यात. त्याचं प्रशासनाने काहीतरी योजना करायची ना. प्रवाशांना एवढा त्रास होतो, त्याचं काहीतरी योजना करून तुम्ही गाड्या सोडा ना. आम्हालाही कळतं की आपल्याकडे 2 ट्रॅक असल्यामुळे गाड्यांची होत नाही आहे योजना, पण काहीतरी कन्व्हिनियंट करा ना प्रवाशांसाठी. एवढा तुम्हाला पैसा मिळतोय कोकण रेल्वेला, तरी तुम्ही प्रवाशांचे एवढे हाल करताय. मग इथे परिसर देखील जंगलमय आहे, रान वाढलंय, काय सांगतो? रान म्हणजे काय, आता इथे काय कधी पण काहीतरी येईल, चावून जाईल. मच्छर किती असतात रात्रीचे. हे बघा, आता इथे आम्ही बसलो आहे, आता एवढा मोठा आभाळा, एवढा जर पाऊस आला तर हे सगळं सामान भिजणार ना सर आमचं. मग आता आम्ही कधी पोचू याची शाश्वतीच नाही आहे. काही आणलं पण नाही आहे खायला. मग माझं नाव संजना दळवी. कुठे जात आहे? मी जाते आता वसईला. परतीच्या प्रवासासाठी आहात, काय सांगाल नेमकी रेल्वेची परिस्थिती? रेल्वेचा ॲक्च्युली टायमिंग 12:40 आहे. आता वाजले आहेत 3:30. 3 तास लेट असून काही इंटिमेशन पण देत नाही. कमीत कमी SMS तरी पाठवले पाहिजे. लोक तात्काळ कोण 9 वाजल्यापासून आलेले आहेत, ते आता 4 तास लेट झाले, जेवले पण नाही आहेत. तुम्ही कणकवली रेल्वे स्थानकावर आहात? हां, आता मी आताच एक हँडिकॅप म्हणजे एजड वयाची बाई होती, तिला नेण्यासाठी जी व्हीलचेअर वापरली ती पूर्ण तुटलेली होती. म्हणजे इकडे सुविधा असे दाखवत आहेत, पण सुविधा काहीच नाही आहे. आजूबाजूच्या परिसरामध्ये एवढं रान वाढलं आहे की कुठचं पण जनावर पण येऊ शकतं. बस त्याच्यामुळे त्यांनी सुधारणा करावी, जेणेकरून पब्लिकला त्रास नाही होणार. आजूबाजू परिसर तुम्ही म्हणताय, तुम्हाला काय अनुभव मिळाला? आजूबाजू म्हणजे सगळं हे रान वाढले ते कमीत कमी तरी साफ केलं पाहिजे पावसाच्या टायमाला. आणि जी अस्वच्छता दिसते पटरीवर ती पण स्वच्छता केली पाहिजे. नाव काय आपलं? माझं नाव भाऊ बिडिये, मुक्काम पोस्ट नांदगाव. कुठे जात आहे तुम्ही? मी आता याला मुंबईला चाललो आहे. कणकवली रेल्वे स्थानकावर आहात तुम्ही, काय सांगाल, काय परिस्थिती? मी आलो आहे ॲक्च्युली माझ्या फॅमिलीला सोडायला इकडे. इथे बघितलं तर इथे जंगलासारखं रान वाढलं आहे आणि ह्या रानावरती बसणारी मच्छर. आता जर तुम्ही बघितलं तर इथे छोटी मुलं वगैरे दिसतात. तर आज गाड्या पण लेट आहेत आणि गाड्या लेट असल्यामुळे लोकांना त्रास होतोच आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त जर त्रास बघितला तर रेल्वे स्थानक आणि रेल्वे स्थानकावरती वाढलेलं हे जंगल आणि त्याचबरोबर हे पटरीवरती असलेली घाण ही जोपर्यंत स्वच्छ होत नाही तोपर्यंत माझा सिंधुदुर्ग जिल्हा, मी आहे मालवणचा आणि मालवण हे पर्यटन स्थळ म्हणून ओळखलं जातं. तर बरेचसे जे पर्यटक येतात ते कणकवली स्टेशनला उतरतात आणि कणकवली स्टेशनला उतरल्यानंतर आता पुढे करणार काय, तर पर्यटनाची सुरुवातच जर ह्या कचऱ्यापासून होत असेल आणि कणकवली रेल्वे स्थानकापासून होत असेल तर याच्या पुढे करणार काय? मग आम्ही कुठच्या तोंडाने सांगायचं की मी मालवणचं आहे आणि मालवण हे पर्यटन स्थळ आहे आणि जवळचं स्टेशन कणकवली स्टेशन आहे, असं मला तरी वाटतं. यावरती रेल्वे प्रशासनाने लवकरात लवकर
व्यवस्थित कारवाई करावी आणि रेल्वे स्थानक जेवढे लवकरात लवकर म्हणजे मिनिमम आज 6 दिवसांनी लोक जात आहेत, 11व्या दिवसाची जी लोकांची गर्दी असेल त्या गर्दीच्या वेळी हे जंगलही नसेल आणि त्याबरोबर ही घाणही नसेल, म्हणजे जी आता पटरीवर तुम्ही बघताय ती घाणही नसेल असं मी म्हणजे माझ्या मनाप्रमाणे आपल्याला विनंती करीन आणि थांबीन. कोकणात बहुसंख्येने मुंबई चाकरमानी आणि गणेश भक्त हे दाखल झाले होते. 5 दिवसाच्या गौरी गणपतीच्या विसर्जनानंतर हे आता परतीच्या प्रवासाला निघाले आहेत. आपण कणकवली रेल्वे स्थानकावर आहोत. बहुसंख्य प्रवाशांनी आपल्याला सांगितले आहे की आपण रेल्वेसाठी इथे आलो आहोत. 4 ते 5 तास ट्रेन लेट आहेत, पण येथे आपण जर उपस्थित असेल तर 4 ते 5 वेटिंग करतो आहे. पण इथे जी परिस्थिती आहे ती खूप विदारक आहे, कारण येथे जंगलमय भाग आहे, रान एवढं वाढलं आहे की आणि ही बसण्याची आहे जी शेड आहे ती देखील दुरावस्था आहे. त्यामुळे अशा पद्धतीने कसं बसायचं असा देखील असा प्रश्न ते प्रवासी विचारत आहेत. आणि बहुसंख्येने आपण जे प्रत्यक्षात पाहतो आहोत की येथे बाजूला जे रान वाढलेलं आहे ते आपल्याला दिसत आहे. कुठल्याही पद्धतीचा इथे नियोजन दिसलं नाही आणि त्यामुळे जंगलमय भाग हा कणकवली रेल्वे स्थानक असल्याचं काही प्रवाशांनी आपल्याला सांगितलं आहे. तुम्ही मला सांगा, कुठून आलात तुम्ही, कुठे जाताय? आम्ही शिरवळून आलो. इथे परिसरामध्ये रान वाढलं आहे, गाड्याही लेट आहेत, काय सांगता? हो, गाड्यांचं पण नियोजन बरोबर नाही यांचं आणि ते साफसफाई पण दिसत नाही, रान पण वाढलं आहे भरपूर. जरा स्वच्छता लक्ष द्यावा कोकण रेल्वेने आणि जरा सोयी चांगल्या कराव्या प्रवाशांसाठी. निश्चितच हे प्रवासी होते ते मुंबईला निघालेले आहेत. त्यांनी सांगितलं आहे की येथे जे स्वच्छतेकडे कोकण रेल्वेने लक्ष द्यावा, कारण आता जो गौरी गणपती विसर्जन आहे त्या गणपती विसर्जनानंतर आज रविवारी बहुसंख्य जे गणेश भक्त आहेत ते आता परतीच्या प्रवासाला निघाले आहेत. दिवसातून येथून 15 ट्रेन ह्या कोकणातून मुंबईला जातात आणि त्यामध्ये प्रत्येक डब्यामध्ये कमीत कमी 100 पॅसेंजर असे धरले तर 16 डबे असतात. म्हणजे 30,000पेक्षा जास्त लोक हे येथून प्रवास करतात. काही हजारो लोक इथे वेटिंग देखील करतात, कारण 5-5, 6-6 तास ट्रेन लेट असतात आणि त्यामुळे अशा पद्धतीचं हे कणकवली रेल्वे स्थानकाचं विदारक परिस्थिती आपल्याला समोर आलेली आहे. कारण येथे जो जंगलमग भाग आहे की हे रेल्वे स्थानक आहे असा देखील काही प्रवाशांनी प्रश्न विचारले. त्यामुळे लवकरात लवकर यावर उपाययोजना करावी अशी येथील रेल्वे प्रवाशांची मागणी होत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.